मंत्र्यांचे खाते घेतलेले आसा अठ्ठावीसाचो रिप्लाय स्टार्ट आशिल्लो आज अनस्टार्ट करून 4500 घरां मोडपाक नोटीसी धाडल्या बसून घ्या डिस्कस झाली पंचायत सेक्रेटरी 4500 घरां नोटीसी धाडिल्ल्यो दोन विषय आसा एक लक्षात जाय ताका दोन विषय आसा त्या संबंध दोन विषय आसा एक पंचायतची इल्लीगल नोटीस हो एक विषय आसा आणि दुसरो विषय कोर्ट PWD ची सर्वे आणि कोर्ट म्हणजे एकाच वेळाचेर दोन विषय तू तुम्ही रुलिंग दिया आणि तेच म्हणता श्री उल्हास शेखर सर माझा प्रश्न बिझनेस रिलेट केला म्हणल्यार बहुजन समाजाचे तुमका पडूंक जाय सरकारान डिस्कशन केल्ले नाका 4100 घरांचो इश्यू आहा बारीक लोकांचो व्हॉट इज कशें सांगू विषय तू मांडला जाते आता 15 दीस आसा पंचायत सेक्रेटरी नोटीसी धाडटा क्वेश्चन नॉट तुम्ही डिस्टर्ब करता क्वेश्चन नॉट तुम्ही डिस्टर्ब करता आज न्यूजपेपरान फ्रंट पेज सभापती माझे जो प्रश्न मांडलेला आहे समाजाची होता मांडलेला आहे की नाही